सारखा दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र बनव्यामध्ये गारव्या मित्र बनव्यामध्ये गारव्या मित्र बनव्यामध्ये गारव्या प्रत्येकाने एक सखा जीवा भावाचा मित्र केला पाहिजे. कारण आमचे तांबडे बाबा या इतर सगळी इथे असतात हायस्कूलची. प्रत्येकाने एक असा सखा मित्र केला पाहिजे तो कृष्ण आणि सुदामा सारखा. ज्यावेळी कृष्ण अर्जुनाचे सारथी बनले त्या वात्सल्यासारख्या त्या मैत्री प्रेमासारखा बुवा निलेश केरी आणि वैभव सावंत बुवांसारखा. बरोबर ना बुवा? मित्र तर मित्रप्रेम घट्ट असलं पाहिजे. बघा आत्महत्याचं करणार नाही कुणी मित्र असला जवळ मनासारखा. प्रत्येकाने एक मित्र करा. बघा ज्यावेळी रक्ताची नाती आत्महत्या करायला भाग पाडतात आणि माणूस आत्महत्या करायला जातो त्यावेळी तो सखा जीवनात जो आपण जोडलेला मित्र असतो तो मित्र तो आत्महत्या करायला गेलेल्या मित्राला परत पुन्हा मागे घेऊन येतो. म्हणून प्रत्येकाने एक मित्र करा. बघा आत्महत्या करणार नाही आत्महत्या करणार नाही मित्र